मीना पार्क, निसर्गरम्य वेंगुर्ल्यात तुमच्या हक्काचं घर. गार्डन, जॉगिंग ट्रॅक, लिफ्ट, सीसीटीव्ही यांसारख्या अनेक सुविधा. आमचा पत्ता मीना पार्क, बॅरिस्टर नाथपै रोड, साकवा शेजारी, वेंगुर्ला. संपर्क 9769 किंवा 7083 89 48 57. मनसेच्या घे भरारी सभेत मनसेचे नेते गजानन काळे यांनी खासदार संजय राऊत यांच्यावर निशाणा साधलाय. संजय राऊत वेड्यांच्या रुग्णालयात होते की कोठडीत असं म्हणत गजानन काळे यांनी सवाल उपस्थित केलाय. त्यावेळी ते म्हणालेत, मागच्या सत्तेत असणाऱ्यांची असो की आताच्या सत्तेत असणाऱ्यांची, या मुंबईनं आणि मुंबईकरांनी फक्त उद्घाटनं पाहिली आहेत. मुंबईची तुंबई होत असताना याकडे सरकार मात्र दुर्लक्ष करतंय. गेली 25 वर्ष या मुंबईची वाट या सत्ताधाऱ्यांनी लावली आहे. यावर आदित्य ठाकरे आता पत्रकार परिषदेत घेत आहेत, ज्याला मनसेचे वीरप्पन गँग असं म्हटलं जातंय. आता ही गँग सक्रिय झाली आहे. त्यांच्याच गँगमध्ये असणारे अभिजित बिचकुले म्हणजे संजय राऊत हे सकाळी येतात. त्यांना केवळ बेळगाव प्रश्नाचं पडलंय असं म्हणत गजानन काळे यांनी राऊतांवर टीका केली आहे. यासह संजय राऊत वेड्यांच्या रुग्णालयात होते की कोठडीत असं म्हणत त्यांच्यावर हल्लाबोल देखील केलाय. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.